हॅलो फ्रेंड्स, मी शीतल पाटील. मी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनल फॅशन डिझायनर शीतल विथ 2 स्टार्समध्ये. तर सुरुवात करण्याआधी एकच रिक्वेस्ट करते, जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा आणि सोबतच बेल आयकॉन म्हणजेच घंटीचं बटन आहे तिथेही क्लिक करा. म्हणजे काय होणार की तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन टाईम टू टाईम मिळत राहणार. चला तर मग आता सुरुवात करूयात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 46 साईजची स्टिचिंग दाखवणार आहे. कटिंग मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. हा जो ब्लाऊज होता फुल चेस्टमध्ये आणि वेस्ट राऊंडमध्ये साधारण 9 ते 10 इंचाचं अंतर होतं. तर त्यावेळेला काय काळजी घेतली पाहिजे आणि कसं कटिंग करायचं ते सर्व मी तुम्हाला तिथे सांगितलेलं आहे. तर तो व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण इथे स्लीव्ज घेणार आहोत. तर तुम्हाला माहितीच असेल की आपण कटिंगमध्ये आपल्याला इथे स्लीव्जला थोडंसं जॉईंट करावं लागणार होतं. तर इथे आपण थोडंसं कट करून घेतले होते पार्ट, तर ते आपण इथे जॉईंट करायचे आहेत. काळजी घ्यायची, ज्या दिशेला म्हणजे जी डिझाईन आहे त्याच दिशेला आपली जे कट केलेले पीस आहेत ते पण आले पाहिजे, नाहीतर वरती खाली होतं चुकून. कारण की जे हे डिझाईन आहे ती एकाच दिशेला अशी होती, ऑलराऊंडर अशी नव्हती. नाहीतर मग आपण कसं पण कट केलं स्टिच केलं तर चालून जातं. तुम्ही जर कटिंगचा व्हिडिओ बघितला नसेल तर बघा, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता इथे दुसरी पण स्लीव्जला मी इथे जॉईंट करून घेते. आणि काळजी घ्यायची, जर जास्त वगैरे धागे वगैरे निघत असेल तर थोडंसं जास्त तिथं स्टिच करा, नाहीतर मग ते काय होणार यूज करून नंतर ते उसवल्यासारखं होतं. तर त्यामुळे थोडी काळजी घ्यायची. आता इथे बघा, खालचा जो आपला मेन फॅब्रिक आहे ते मी सरळ ठेवलेला आहे सरळ बाजूने, आणि वरती मी अस्तर घेऊन असं स्टिच करून घेते, जेणेकरून आपल्याला फोल्ड करायला इझी जाईल. तर इथे मी स्टिच करून घेते आणि नंतर मग आपण फोल्ड करणार आहोत. आणि फोल्ड म्हणजे आपण असं दुमडून घ्यायचं या पद्धतीने, आणि एक स्टिच इथून घेतलीत तरी चालेल, नाही घेतलीत डायरेक्ट दुमडलं तरी चालेल. दोघांपैकी तुम्ही काहीही करू शकता. तर इथे मी दाब स्टिच घेते आता मारून. तुम्ही जर तिथं अस्तरच्या साईडून स्टिच मारून घेतलीत आणि नंतर मग इथे दाब स्टिच नाही मारली तरी चालते, ते पण परफेक्ट बसतं, जसं की बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि इथे राहिलेली जी पण स्लीव्ज आहे ती आपण इथे जॉईंट करून घ्यायची आहे. आणि ह्याला जी मी लेस लावलेली आहे ती मी नंतर लावली, कारण की नंतर त्यांनी मला सांगितलं होतं की थोडीशी लेस लावा, जेणेकरून तो ब्लाऊज अजून उठून दिसेल. तर मी व्हिडिओ बनवून झाल्यानंतर ती लेस लावली होती, त्यामुळे तुम्हाला फोटोमध्ये लेस वगैरे दिसू शकते. फक्त स्लीव्जला लावलेली आहे आणि ती पण मी नंतर ब्लाऊज स्टिच करून झाल्यानंतर लावली होती. तर आता इथे आपले स्लीव्ज झालेले आहेत. तर आता इथे मी बॅक साईड घेते. तर बॅक साईडला पण दोन्ही साईडला सेम मार्किंग करून घ्यायचं आहे गळ्याचं, टक्सचं. आता इथे एक काळजी घ्यायची, जे आपण तिरकं कट केलं होतं कमरेच्या बाजूला ते तिरकं तसंच घ्यायचं, नाही तर सरळ सरळ घ्यायला गेलात तर तुम्हाला चून पडू शकते, फुगा येऊ शकतो. तर तिथं थोडीशी काळजी घ्यायची. जर नाही कट केलं तर सरळ सरळ स्टिच करा आणि नंतर कट करा, चालेल. तर आता इथे आपण सर्व अस्तर व्यवस्थित इथे जोडून घ्यायचं आहे काळजीपूर्वक. तुम्हाला इथे दिसतच असेल मी सारखी हातमध्ये असं म्हणजे प्लेन करते कपडा, कारण का कुठे चून किंवा फुगा वगैरे पडू नये ह्याची काळजी घेते. आणि इथे जे पण एक्स्ट्रा कपडा असतो आपला तो कट करायचा, आणि काळजी घ्यायची की धागे आणि एक्स्ट्रा कपडा जो पण येतो आपला तो आपण वेळोवेळी म्हणजे टाईम टू टाईम आपण ते कट केलं पाहिजे, नाहीतर मग आपली फिनिशिंग चांगली दिसत नाही आणि ते कपडा आणि तो जे धागे वगैरे निघतात ते तसेच राहतात. आणि मग नंतर मग आपण विसरून जातो कट करायला वगैरे घाईमध्ये, जर आपल्याला स्टिच करून ब्लाऊज द्यायचा असेल तर. त्यामुळे आपण सवयच लावायची, वेळोवेळी आपण ते कट करायचं आणि जे पण एक्स्ट्रा कपडा वगैरे असेल तो पण आपण कट करायचा वेळोवेळी. तर आता इथे मी नेक जो आहे तो सरळ स्टिच केलेला आहे, तुम्हाला दिसतंय. आपण नेहमी म्हणजे असं दुमडून वगैरे घेत असतो, तर इथे मी कुठेच कमरेला पण आणि गळ्याला पण दुमडून घेतलेलं नाही, कारण की आपण इथे पायपिंग करणार आहोत त्यासाठी. तर इथे आपण टक्स घ्यायचे आहेत, आणि इथे टक्स तुम्हाला मोठे दिसत असतील कारण की आपण थोडेसे रुंदीला जास्त घेतले होते. तुम्हाला म्हणजे कटिंगचा जर व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला माहीत असेल. तर कारण का तर ह्याच्या फुल वेस्ट म्हणजे फुल बस्टमध्ये आणि वेस्ट राऊंडमध्ये जास्त फरक होता, त्यामुळे. आता इथे आपण कमरपट्टी जी आहे ती लावून घ्यायची. तर मी एका बाजूने ना दुमडलेली नाही, कारण का तर तिथे म्हणजे काठ घेतलेला आहे, तर दुमडायची गरज नाही लागत. आता इथे चून घ्यायची, बरोबर टक्सच्या बाजूने घ्यायची, म्हणजे टक्सच्या अलीकडे किंवा पलीकडे कुठून पण घेऊ शकता. टक्सवरून घेतली तर थोडंसं म्हणजे मशीन जर चांगली नसेल तर थोडासा प्रॉब्लेम होतो, आणि मला ही सवय झाल्यामुळे मी टक्सच्या इथून म्हणजे आतून किंवा बाहेरून असं घेते चून. आता इथे आपण दाब स्टिच घेतली. आता इथे योगपट्टीला पण आपल्याला थोडासा कपडा कमी पडत होता, तर त्यामुळे मी योगपट्टीसाठी पण इथे जोडून घेते. 80 सेंटीमीटर कपडा फक्त होता आणि 46 साईजचा आपल्याला इथे स्टिच करायचा होता ब्लाऊज, तर त्यासाठी इथं थोडंसं जॉईंट तर लागतंच. आता इथे बघा,
आणि कस्टमरला सांगितलं होतं की थोडंसं जॉईंट येणार, तर त्यांनी चालेल म्हणून सांगितलं होतं. तर आता इथे अशा प्रकारे मी योगपट्टी अशी जोडून घेते. खालचा पार्ट जो आहे कमरेचा तेवढाच मी फक्त स्टिच करून दुमडून घेणार आहे आणि वरचा पार्ट जो आहे तो तसाच ठेवणार आहे ओपन, कारण का आपल्याला नंतर जी आपली वरचा जो पीस आहे तो आपल्याला तिथे लॉक करायचा आहे. त्यासाठी मी स्टिच करणार नाही वरच्या पार्टला, तुम्हाला दिसेलच आता इथे. हे आपण दुमडून इथे आपण फक्त दाब शिलाई मारून घ्यायची आहे आणि व्यवस्थित काळजी घ्यायची की मागचा पुढचा जो पण भाग आहे तो म्हणजे व्यवस्थित आहे का, नाहीतर एकसारखं स्टिच होतं आपलं नेहमी. आता इथे बघा, आपण जो आपला वरचा जो पार्ट आहे त्याचा गळा वगैरे आपण सरळच मी इथं स्टिच करून घेत आहे. म्हणजे जे खालचं जे मेन फॅब्रिक आहे ते आपलं उलटं आहे आणि त्याच्यावरती मी अस्तर ठेवलेलं आहे. ठीक आहे. आणि आता इथे आपण जे पण आपलं अस्तर आहे ते आपण सगळं जॉईंट करून घेणार आहोत मेन फॅब्रिकला. व्यवस्थित जॉईंट करून घ्यायचं, कुठे काही चून पडली नाही पाहिजे, फुगा आला नाही पाहिजे, ही काळजी घ्यायची, जेणेकरून आपली फिनिशिंग आणि आपला म्हणजे ब्लाऊज पण परफेक्ट बसेल. हे सगळं काळजीपूर्वक व्यवस्थित करायचं, घाई करायची नाही जास्त. आता इथे पण तुम्हाला दिसतंय आपण एक्स्ट्रा कपडा जो पण असेल तो कट करायचा. आता दुसरी पण साईड जी आहे ती पण मी इथे स्टिच करून घेते. अस्तर फक्त आपल्याला इथे व्यवस्थित जॉईंट करून घेतलं की मग तुम्ही टक्स फटाफट मारले तर चालून जातं. फक्त अस्तर जॉईंट करताना नेहमी काळजी घ्यायची. मग कोणता पण कपडा असू दे, तुमचा नेटचा असू दे, सिल्क असू दे किंवा कॉटन असू दे, कोणताही असू दे, फक्त अस्तर जोडताना प्रत्येक म्हणजे ड्रेस शिवा नाही तर ब्लाऊज शिवा, काही पण शिवा, पण काळजी घ्या. आता इथे आपण टक्स घेऊयात सगळे. आणि टक्स पण कसे घ्यायचे असतात वगैरे मी तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे. आणि हे जे आपण सगळं म्हणजे कटिंग केलं होतं ते सगळं आपण ब्लाऊजवरून मापे घेऊन केलं होतं. तर ब्लाऊजवरून कसे मापे म्हणजे शोल्डर आर्महोल कसं घेतलं जातं ते पण तुम्हाला तिथे मी सांगितलेलं आहे. जर बघितलं नसेल तर बघा. आता इथे चारी पण टक्स आपले इथे झाले व्यवस्थित मारून. आणि जिथे आपलं टोकीलं असतं तिथं थोडीशी काळजी घ्यायची, व्यवस्थित तिथं स्टिच करायचं. अजिबात धागा वगैरे असं सोडू नका तिथे. म्हणजे असं सरळ स्टिच मारा आणि नंतर बाहेर निघा असं नाही, तिथं पॅक करा, जेणेकरून जो आपला टक्स उभा राहतो तो चांगला दिसतो. नाहीतर बऱ्याच वेळा काय होतं की आपण असं सरळ स्टिच मारतो आणि लगेच धागा काढतो, तिथं म्हणजे पॅक करत नाही आपण असं. म्हणजे आता जसं मी तिथे जे टोकाला मी एकदम 2-3 शिलाई अशी घेत आहे मागे पुढे, तसं घ्या. म्हणजे ते कसं टक्स आपले उभे राहतात, व्यवस्थित छान दिसतात. आता इथे तुम्हाला गळ्याच्या बाजूला थोडंसं तिरकं दिसत असेल बाहेरच्या साईडला, तर ते आपल्याला थोडंसं कट करायचं आहे. 1 पॉईंट इतकंच कट करायचं, जास्त पण नाही. इथे बघा आपण कट केलं इथे. आता हा खालचा जो राऊंड आहे तो पण आपल्याला व्यवस्थित असं घ्यायचा आहे. थोडासाच कट करायला लागतो, जास्त नाही. जर तुम्हाला जास्त येत असेल तर एकदा चेक करा आपलं कुठे काय चुकलेलं आहे का. आणि दोन्ही पण पार्ट एकमेकांवरती ठेवून व्यवस्थित सर्व चेक करायचं की आपलं म्हणजे पार्ट दोन्ही पण बरोबर आहेत का, कमी जास्त तर नाहीत ना. कारण की टक्समुळे काय होतं की थोडंसं मागे पुढे होतं, तर त्यामुळे थोडी काळजी घ्यायची. आता इथे योगपट्टी बघा मी घेतलेली आहे स्टिच करायला. आतला वरचा जो पार्ट आहे तो आपण इथे लॉक करायचा आहे योगपट्टीमध्ये, जसं की आपण कटोरीला वगैरे करतच असतो. आता इथे ह्या पद्धतीने लॉक करते मी. आपण नेहमी काय करतो की वरच्या पार्टला आधी स्टिच करून नंतर मग खालची कमरेची बाजू म्हणजे असं लॉक करून असं घेतो ना. तर ह्या वेळेला का असं झालेलं आहे, कारण का आपल्याला जॉईंट करायला लागले, तर त्यामुळे व्यवस्थित कटिंग वगैरे आपल्याला हवी होती, तर त्यामुळे हे मागे पुढे झालेलं आहे. बाकी काही नाही, तर सेमच आहे. आता मी बाहेरच्या साईडून पण दाब शिलाई मारून घेणार आहे, जसे की एक पॉईंटवरती असते ना ती वाली. आणि मला बरेच कमेंट येत आहेत मशीनचे, तर म्हणजे मी जसं की तुम्हाला सांगितलं होतं मशीनबद्दल वगैरे माहिती हवी असेल तर मला कमेंट करा म्हणून. तर बरेच कमेंट येत आहेत, तर मी करेन अपलोड नक्कीच. पण आता काय झालं, एक व्हिडिओ मी केला पण होता रेकॉर्ड, पण ते काही बरोबर आला नाही, कारण की समोर विंडो आहे आणि विंडोच्या इथून जी मशीन आहे ती परफेक्ट दिसत नाही आहे. तर त्यामुळे मी करेन मी लवकरच तो पण अपलोड. ह्या शनिवार रविवारपर्यंत मी अपलोड करेन, ठीक आहे. तर आता इथे बघा जे पण एक्स्ट्रा आहे ते आपण कट करायचं. आता कमरेच्या बाजूला तुम्हाला थोडंसं दिसत असेल मागे पुढे, तर ते पण आपण इथे व्यवस्थित कट करायचं. जो पण एक्स्ट्रा पार्ट येतो ना मधल्या टक्समुळे येतो तो, मग ते कट करायचं. आणि आर्महोल वगैरे चेक करायचं. आता मी बॅक साईड घेतलेली आहे आणि फ्रंट साईड एकावर एक ठेवते.
ह्या पद्धतीने कमरेची जी हाईट आहे ती सेम आली पाहिजे मागची पुढची, तर तिथे कमी जास्त होत असतं, कारण का आपण जो आर्महोलचा जो टक्स घेतो तर त्याच्यामुळे आपलं मागं पुढे होतच असतं. तर त्यामुळे आपण तिथे थोडीशी व्यवस्थित एकावर एक कपडा ठेवायचा, बॅक साईडचा फ्रंट साईडचा, आणि कट करायचा. जसं की मी तुम्हाला नेहमी सांगते की बॅक साईड स्लीव्ज हे पहिल्यांदा म्हणजे स्टिच करून घ्यायचे आणि नंतर मग फ्रंट साईड आपण स्टिचिंगसाठी घ्यायची असते, जेणेकरून आपल्याला पण इझी जातं ना. म्हणजे आता आर्महोल चेक करायचं आहे तर आपल्याला इझी गेलं, आणि हाईट वगैरे किंवा फिटिंगची साईड हे सगळं इझी गेलं आपल्याला, म्हणजे चेक करण्यासाठी. आता इथे हुकपट्टी आयपट्टी घेते लावून. हे तर तुम्हाला माहीतच आहे की इझी आहे भरपूर. आणि हुकपट्टी म्हणजे हुक वगैरे आपण डायरेक्ट मशीनवरती कसे लावले जातात त्याचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. आणि इथे बघा आपण असे कट्स मारायचे. जर तुम्ही म्हणजे जर तुमचा जो मधला टक्स आहे तो दुमडूनसुद्धा असं खालच्या साईडला वाकला जात असेल तरच कट मारा, नाही तर नाही म्हणजे काही मारायची गरज नाही आहे. ठीक आहे. आता इथे आयपट्टी पण आपली झाली. आयपट्टी पण मशीनवरती कशी म्हणजे आपण तयार करायची असते ते पण तुम्हाला दाखवलेलं आहे, कशी स्टिच करायची असते. आता इथे मी चेक करते हुकपट्टी आणि गळा वगैरे सगळं आपलं परफेक्ट आहे का. आणि जे एक्स्ट्रा आहे ते मी सारखे म्हणजे जे धागे वगैरे निघतात ते कट करते, कारण की ते धागे जे एक्स्ट्रा निघत असतात त्याच्यामुळे ते खेचले जाऊन अजूनच म्हणजे धागे निघतात. आता इथे मी त्यांच्या छोट्या पट्ट्या घेतल्या ना कट करून, त्या मी प्रेस बटन लावण्यासाठी घेतलेल्या आहेत. आता इथे बघा आपण आर्महोलच्या साईडला अर्धा इंच आणि गळ्याच्या साईडला पावणा इंच असं तिरकं घेतलेलं आहे. जसं की मी तुम्हाला कटिंगच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्ही एक सवय पाडत, जर तुमचे पडत असतील गळे तर तुम्ही एक सवय करा की म्हणजे कटिंग करता जसं आपण बोटनेकला आपण आर्महोलच्या साईडला म्हणजे जिथे आपण स्लीव्ज जोडतो ना त्या साईडला आपण कसं असं तिरका अर्धा इंच खाली डाऊन करतो, तसं तुम्ही प्रत्येक ब्लाऊजला म्हणजे बोटनेक सोडून तुम्ही प्रत्येक ब्लाऊजला गळ्याच्या साईडला थोडंसं 1 पॉईंट किंवा अर्धा इंच तुम्ही डाऊन करा कटिंग करतानाच. ठीक आहे. आता इथे बघा आपण ह्या पट्टी घेतलेल्या आहेत दोन्ही पण तयार करून, आणि एका साईडला मी हे म्हणजे असं फोल्ड करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला ते जे प्रेस बटन आहे ते व्यवस्थित तिथे पॅक करता येईल, शिवता येईल. आता इथे वन साईडला मी आर्महोलच्या साईडला म्हणजे स्लीवच्या साईडला तिथे शिवून घेते, जॉईंट करते ते प्रेस बटन, तुम्हाला माहीत असेल. आता हे झालं. आता काही लोक काय करतात की स्लीव्ज वगैरे लावून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी प्रेस बटन वगैरे लावतात, तर मी कधी आधी लावते कधी नंतर लावते, तसं काही फिक्स नाही आहे, तुम्ही कधी पण लावू शकता ते. आता आणि ते पण कस्टमरला विचारायचं आपण की तुम्हाला प्रेस बटन हवं आहे का, कारण काही लोकांना आवडत नाही आणि काही लोकांना लागतं प्रेस बटन, तर तुम्ही विचारून नंतर लावा. आता इथे आपण साईडला पण स्टिच करून घ्यायची, जेणेकरून जे धागे वगैरे निघतात ते निघणार नाहीत. आता इथे आपलं झालं, मी दोन्ही पण स्लीव्ज घेतलेले आहेत जॉईंट करून. आता इथे फिटिंगच्या साईडला पण सरळ बाजूने स्टिच करायचे आहे. जर तुम्ही फुल चेस्टच्या हिशोबाने जर कटिंग केली असेल आणि तुम्हाला सरळ स्टिचिंग हवी असेल तर तुम्ही डायरेक्ट उलट्या साईडून असं स्टिचिंग करा. आणि जसं की मी तुम्हाला ह्याच्याबरोबर मागचाच व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे खण ब्लाऊजचा, की कशी फिटिंग करायची असते आणि कसं काय सरळ रेष कशी आणायची, म्हणजे सरळ फिटिंग कशी आणायची ती, तर तो व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला कळेल. तिथे मी मुद्दाम तुम्हाला फुल चेस्टच्या हिशोबाने कटिंग करून आणि स्टिचिंग करून दाखवली होती. तर आता इथे बघा दोन्ही पण बाजू आपण इथे स्टिच करून घ्यायच्या. आता इथे मी पहिल्यांदा लॉक करून का घेते, कारण की धागे वगैरे निघले जातात सारखे सारखे, तर त्यामुळे. आणि नंतर मी आता पायपिंग करणार आहे. आणि ॲक्च्युली पायपिंगचा व्हिडिओ पण मला सेपरेट करायचा होता, पण तो मिळाला नाही करायला, खूपच घाईमध्ये स्टिच केलं म्हणून मी नाही. पण पायपिंगचे बरेच व्हिडिओ आपले अपलोड आहेतच. आता इथे काय जे पण एक्स्ट्रा म्हणजे जे पण धागे वगैरे निघालेले असतील ना ते आपण पहिल्यांदा इथे कट करून घ्यायची. आणि इथे मी 1 इंचाची साधारण पट्टी घेतलेली आहे तिरकी कट करून, आणि ती वन साईडला आपण फोल्ड करून घ्यायची आहे. आणि म्हणजे बऱ्याच प्रकारच्या मी तुम्हाला पायपिंग सांगितलेल्या आहेत, जर त्या बघितल्या नसतील तर बघा. म्हणजे असं स्टिच करत एखाद्या व्हिडिओमध्ये सांगितले तर एखादा दुसरा मी असं सेपरेट पण बनवलेला आहे, दोरी पायपिंगचा पण बनवलेला आहे, तर तुम्ही बघा ते, म्हणजे तुम्हाला पण थोडंसं कळेल. आता इथे बघा शोल्डरच्या साईडला ना थोडीशी पट्टी खेचायची, ज्यांचा गळा पडला जातो ना त्यांनी, फक्त शोल्डरच्या बाजूला, बाकी कुठेच नाही खेचायची. शोल्डरच्या म्हणजे शोल्डर आलं ना तर त्याच्या 1 इंच आतल्या बाजूने, 1-2 इंच आतल्या बाजूने, 1-2 इंच बाहेरच्या बाजूने असं खेचायची, थोडीशी, जास्त नाही खेचायची, पूर्ण ब्लाऊजला नाही खेचायची, फक्त शोल्डरच्या साईडलाच. आता इथे कट्स मारायचे, 3-3 कट्स मारते, 1 2 3 आणि 1 2 3 असे
फक्त राऊंडच्या बाजूलाच मी इथे कट्स मारलेले आहेत, बाकी कुठेच नाही मारायचे. आता इथे बघा, आणि ते कट्स मारल्याने काय होतं की आपल्याला म्हणजे जो आपली पायपिंग आहे ना ती इझिली अशी म्हणजे फिरते आणि उभी राहत नाही. जी आपली म्हणजे पायपिंग उभी राहते ना नंतर शिवून झाल्यानंतर, तर ती उभी राहत नाही. आता इथे बघा एकदम पातळ अशी मी पायपिंग करते. इथे जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक, एकदम बारीक अशी पण नाही, एकदम म्हणजे अशी शोभेल अशी केलेली आहे. त्या व्यक्तीला शोभेल, ज्या पण व्यक्तीचा हा ब्लाऊज आहे त्या व्यक्तीला शोभेल अशी पायपिंग करते. तर इथे व्यवस्थित, आणि जिथं राऊंड भाग येतो त्या राऊंड भागला आपण व्यवस्थित गोल गोल असं म्हणजे फिरवतच स्टिच घ्यायची आहे. सरळ सरळ घेऊ नका, नाहीतर तिथं असे नागमोडीसारखा असा गळा तयार होईल. तिथे अशी पायपिंग म्हणजे नागमोडीसारखी तयार होईल किंवा तुमची खेचली जाईल, असं काहीतरी प्रकार होणार तिथे. तर त्यामुळे तुम्ही जिथे राऊंड भाग येतो ना तिथे आपण जसा गळ्याचा आकार आहे राऊंड त्या पद्धतीने राऊंडच्या इथे फिरवत कपडा उचलायचा आणि म्हणजे ते आपलं फूट उचलायचं आणि कपडा असा फिरवत आपण घ्यायचं स्टिच करून. जसं की इथं बघा, हळूहळू असं म्हणजे फिरवतच घ्यायचं. ठीक आहे, तर ती काळजी घ्यायची. मग तुमची पायपिंग एकदमच मस्त येणार, अजिबात चुकणार नाही. तर तुम्हाला इथे दिसते आपली कुठंच पायपिंग उचलत नाही किंवा काही नाही. आणि जर तुमची उचलली जात असेल राऊंडच्या भागामध्ये तर थोडेसे 1-2 कट मारा तिथे, म्हणजे ज्या पायपिंगला शिवून झाल्यानंतर सांगते. आता इथं आपण फिटिंग बघूयात. तर इथे सगळ्यात आधी आपण काय करायचं आहे, जो आपला स्लीवचा राऊंड आहे ह्यांचा तो घ्यायचा. आता इथे त्यांचा स्लीवचा राऊंड हा 1.25 येतो आहे, अर्धा तो घेते इथे. आणि इथे अपर चेस्ट घेते मी, ब्लाऊजवरूनच माप घेते. आता इथे बघा, हे अपर चेस्ट घेते इथे आणि फुल चेस्ट पण घेते ह्या पद्धतीने. आणि वेस्ट राऊंड जो आहे तो असा पण तुम्ही घेऊ शकता जर बरोबर मध्यमद असेल त्यांचं, जर म्हणजे दोन्ही पण पार्ट सेम असतील मागचा आणि पुढचा तर. आणि जर सेम नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीने घ्या, जॉईंट करून घ्यायचं असं. आणि जो पण एक्स्ट्रा पार्ट राहतो ना तो असा 4 फोल्ड करायचे, ते एक्स्ट्रा पार्टचे असे 4 फोल्ड करायचे. आणि जो चौथा फोल्ड येतो तो आपण इथे मार्किंग करून घ्यायचा. ठीक आहे, म्हणजे आता समजा तुमचा 4 इंचाचा म्हणजे 4 इंच राहत असतील तर त्याचे 4 फोल्ड केले तर तुमचा 1-1 इंच येणार. तर 1 इंच तो आपण इथे घ्यायचा. ठीक आहे, आता इथे मी आर्महोल पण चेक केला, परफेक्ट आहे, काहीच म्हणजे कुठे काही चुकलेलं नाही, परफेक्ट आहे सगळं. ठीक आहे. आणि एक गोष्ट अशी पण तुम्हाला सांगते की ना, जेव्हा आपण आर्महोल चेक करतो तर एका साईडचाच करू नका, दोन्ही पण साईडला असा राऊंडमध्ये करा. असं नाही की एका बाजूनेच करा, कारण का येत असेल बरोबर तर ठीक आहे, जर मागे पुढे होत असेल ना तर म्हणजे पूर्ण राऊंड असा चेक करा. कारण की कसं होतं की आपण आर्महोल जो देतो ना तर त्या जो रेडीमेड ब्लाऊज आहे त्याचा आर्महोल वेगळा असतो आणि आपला वेगळा असतो. आणि आतला भाग आणि बाहेरचा भाग असं म्हणजे वेगवेगळं. काही लोक काय करतात, बॅक साईडचा आर्महोल घेऊन इथं फ्रंट साईडचं माप घेतात. तर तसं नाही, पूर्ण राऊंड घ्या म्हणजे तुमचा परफेक्ट येणार. ठीक आहे, पूर्ण राऊंड महत्त्वाचा आहे, आपला बॅक किती आणि फ्रंट किती ते महत्त्वाचं नाही आहे. तर आपला फुल राऊंड जो आहे तो महत्त्वाचा आहे. आता इथे बघा मी म्हणजे दोन्ही साईडला पण आता इथे स्टिच करून घेते फिटिंगचे. आणि इथे त्यांनी मला जास्त जी आपली मार्जिन आहे ती ठेवायला सांगितली होती 2-2 इंचाची, तर त्यामुळे इथे ठेवलेली आहे मी. आणि तिथे 4-4 स्टिच अशा करते जेणेकरून फिनिशिंग पण चांगली दिसेल आणि ते असं म्हणजे टाईट असं वाटणार नाही घातल्यावरती, कारण की एक्स्ट्रा पार्ट असलं की थोडंसं असं वेगळंच वाटतं. तर आता इथे सरळ ब्लाऊज तुम्हाला करून दाखवते. एकदम मस्त असा ब्लाऊज झालेला आहे. फक्त इथे मी नंतर चेंज काय केलं, फक्त स्लीव्जला फक्त लेस लावलेली आहे त्यांच्या सांगण्यानुसार. ते पण त्यांनी मला स्लीव म्हणजे ब्लाऊज शिवून झाल्यानंतर सांगितलं होतं, त्यामुळे बाकी काहीच नाही, बाकी सगळं सेम आहे. ठीक, तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा. आणि तुमचा सगळ्यांचा सपोर्ट असाच असू दे. आणि अशीच मला सपोर्टची जास्तीत जास्त गरज आहे तुमच्या सगळ्यांच्या. तर प्लीज असा सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वजण आपापली काळजी घ्या. बाय.